चाहूल बाप्पांच्या आगमनाची, जय्यत तयारी भक्तगणांची, कसोटी तुमच्या कल्पकतेची, लाडक्या बाप्पाच्या सजावटीची। दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोकणसाद लाईव्हची गणेश सजावट स्पर्धा। नक्की सहभागी व्हा आणि जिंका आकर्षक बक्षीस फक्त कोकणसाद लाईव्हवर। सावंतवाडीतील ऐतिहासिक वारसा लाभलेल्या सालेवाडा येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणरायाचं रविवारी आगमन झालं। यंदाचं या मंडळाचं 118वं वर्ष असून 21 दिवस या गणरायाचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।